तर जय शिवराजे महाराष्ट्र भावनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर भावनो, तुम्हाला आजचा हा वाला डेमो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला लगेच कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता भावनो. व्हिडिओला चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करू शकता. कारण की भावना, आपण रोज या चॅनलवर अशाच प्रकारची एडिटिंग तुम्हाला मराठीमधून शिकवत असतो आणि याची नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल तर सिम्पली तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब आणि बेल बटनला ऑलवर सिलेक्ट करून टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटणं चालू होऊन जाणार आहेत. या व्हिडिओचे सर्व मटेरियल भावनो मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे भावनो. ते विदाऊट पासवर्डचे आहे, तर तुम्ही इझिली तिथून डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यासाठी कोणतीही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा व्हिडिओ दिला आहे भावनो. ते तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. आणि भावनो, तुम्हाला मॉडेलचे फोटोज डाउनलोड करायचे असेल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाणार आहे. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही सर्च करू शकता DR क्रिएशन YT. इझिली सर्च करून फोटोज डाउनलोड करू शकता. तर चला भावना, आपण जराही न वेळ घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. तर सिम्पली भावना, तुम्हाला आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपला जो ओरली इफेक्ट आहे त्याला तुम्हाला ॲड करायचे. ओरली इफेक्टला ॲड केल्यानंतर फर्स्ट बीटपासून कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर भावना, तुम्हाला याच्यावर एक इमोजी ॲड करून घ्यायची. तर इमोजी भावना तुम्ही याच्यात कोणतीही यूज करू शकता. मी ही वाली इमोजी आता इथे याच्यात यूज करून घेतो. याला थोडा रिसाईज करून घ्यायचे. केल्यानंतर फर्स्ट बीटपर्यंत लांबून घ्यायचं. इफेक्टमध्ये जायचं, ॲड इफेक्टमध्ये जायचं, ड्रॉइंग अँड एज यावाल्या कॅटेगरीमध्ये जायचं. इथून ग्लो इफेक्ट जो आहे त्याला सिलेक्ट करायचे. त्याच्या स्टँडर्ड सेटिंगमध्ये जायचं आणि याची रेडियस भावना तुम्हाला 60 करून घ्यायची. इथून ओके 60 केली भावना मी. आणि याचा कलर जो आहे तुम्हाला ग्रीन करून घ्यायचा. जो कोणता तुम्हाला करायचा आहे ते करू शकता. मी ग्रीन केला आहे. ओके. तर फर्स्ट बीटपासून तुम्हाला मॉडेलचे फोटोज ॲड करायचे. मॉडेलचे फोटोज ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. मीडियामध्ये जायचं आणि जे कोणता फोटो तुमचे मॉडेलचे फोटोज असेल म्हणून तो फोटो तुम्हाला इथून सिलेक्ट करायचा. आणि म्हणून तुम्हाला इथून एक फोटो सिलेक्ट करायचे. नेक्स्ट बीटपासून कट करायचे. सेम प्रोसेसने प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. मीडियामध्ये जायचं, इथून फोटो सिलेक्ट करायचे. नेक्स्ट बीटवर जायचे, फोटो कट करायचे. अजून म्हणून प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. मीडियामध्ये जायचं, इथून फोटो सिलेक्ट करायचे. नेक्स्ट बीट जवळ जायचं आहे, कट करायचे. तर इथं काही फोटो यूज केले म्हणून मी आता इथे काही फोटो यूज करून घेतो म्हणून. मी क्वचितच फोटो यूज करत असतो म्हणून तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करत असाल तर. हे मी याच्यासाठी करत असतो की भावनो, ज्याच्यामुळे तुमचासुद्धा वेळ वाचेल आणि माझासुद्धा वेळ वाचेल भावनो. आणि मला माहीत आहे की तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघतच नाही. अर्धा तास म्हणजे आपला डेमो व्हिडिओ बघता आणि व्हिडिओला स्किप करून घेता. ओके. तर एवढेच फोटो मी याच्यात यूज करणार आहे भावनो. हे केल्यानंतर याच्यावर तुम्हाला नेक्स्ट प्रोसेसवर यायचं आहे. त्याच्यावर येण्याच्या आधी भावनो तुम्हाला याच्यात सर्व फोटो यूज करून घ्यायचे लास्टपर्यंत. ओके. तर याच्यावर आता भावनो तुम्हाला ॲड करायची एक ब्लॅक स्क्रीन PNG. ब्लॅक स्क्रीन PNG मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे भावनो. तिथून तुम्ही ते इझिली डाउनलोड करू शकता. तर ओके भावनो, मी ब्लॅक स्क्रीन PNGला इथं सेट करून घेतो. सेट केल्यानंतर तुम्हाला सिम्पली याला लास्टपर्यंत लांबून घ्यायचं आहे. लांबवल्यानंतर आपण एक PNG बनवलेली आहे भावनो. पहिले आपण बनवत होतो, पण आता म्हणजे खूप सारे व्हिडिओ झाले आपण ते तशी PNG बनवत नव्हतो. पण या व्हिडिओमध्ये आपण ती वाली PNG बनवली आहे. ही वाली PNG दीप्ती मॅमच्या नावानं. तुम्हाला अशी PNG बनवायची असेल तर मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नाही, कमेंटमध्ये तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता की बाबा अशी PNG बनवायला शिकव. तर मी इझिली म्हणजे तुम्ही सांगितले तरच मी व्हिडिओ तो बनवणार आहे. तर ओके. तर अशी PNG ॲड केल्यानंतर म्हणून तुम्हाला याच्यावर आता शेक इफेक्ट ॲड करायचे. तर शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे भावनो, ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून. ते डाउनलोड केल्यानंतर याच्यात इम्पोर्ट करून घ्यायचं आपल्या Alight मोशन ॲपमध्ये. तर ओके. तुम्हाला फर्स्ट इफेक्टला इथून कॉपी करायचं म्हणून. कॉपी केल्यानंतर आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर आपण भावनो समोर छोटे छोटे फोटोज यूज केले होते इथं भावनो, म्हणजे 28.18 जवळ. तर इथून भावनो तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करायचा इथपर्यंत.
29.27पर्यंत. तर इफेक्ट कसा ॲड करायचा सांगून देतो. फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवर क्लिक करायचं आणि पेस्ट करायचं. सेम प्रोसेसनं नेक्स्ट फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवर क्लिक करायचं आणि पेस्ट करायचं. ओके, तर भावनो तुम्हाला समजलं असेल की हा वाला इफेक्ट कोणत्या फोटोला ॲड करायचा आहे. आणि जो उरलेले 2 इफेक्ट आहे भावनो, दुसरा आणि तिसरा, तर दुसरावाला इफेक्ट तुम्हाला मिडल साईजच्या फोटोला, हे जे 2 फोटो आपण ॲड केले होते अशा साईजच्या फोटोला, सर्व जेवढे फोटोज आपल्या व्हिडिओमध्ये एवढ्याच साईजचे आहे भावनो, मिडल साईजचे, ते सर्व फोटोला तुम्हाला तो इफेक्ट ॲड करायचा आहे दुसरावाला. आणि आणि जो तिसरा इफेक्ट आहे मोठ्या फोटोंना तुम्हाला ॲड करायचा. त्याच्यानंतर आपला व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाणार आहे. तर ओके, तर भावनो एवढ्यामध्ये एवढंच भेटूया आपण आपल्या